आम्ही आज वेल्ली मतदारसंघाची महिला मोर्चाची कमिटी आम्ही आज डिक्लेअर केली आहे. टोटल 31 जण आम्ही 12 जण आमची समिती एक्झिक्युटिव्ह मेंबर आणि बाकीचे मिळून 31 जणांची आम्ही आज कमिटी डिक्लेअर केली आहे. आणि वेल्ली मतदारसंघात त्याचे पप्पा गेल्या खरे म्हणजे आमच्या आमदार नातरी असताना इतली व्हडली हेजी आम्ही आज कमिटी महिला मोर्चाची कमिटी डिक्लेअर केली आहे त्याबद्दल खरेच खूप खुश जाता. आणि आमकां सगळे जाणां मिळून आम्ही ज्या पद्दतीन काम करपाक जाय, महिला मोर्चा ही सगळो महत्वाचो एक मोर्चा जावन आसा आणि त्या मोर्चाचें काम सदांच भारतीय जनता पक्ष पार्टी जैता कडेन व्हरता आणि त्याच दृश्टीन आमचो महिला मोर्चाचें काम हे पूर्ण गोंयभर चालू आसा आणि वेल्ली मतदारसंघांतल्यानूय आमी त्याच पद्दतीन आमचें काम चालू उरतलें.